बाबा आज येताना बासुंदी घेऊन या ना. अगं कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना. ऐकलं, गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय. खरं सांगू, मलाही खावीशी वाटतेय. पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी. मागील 10 वर्षात काहीच झालं नाही. जे प्रलंबित प्रश्न होते ते मार्गी लावत आहे. लागलंय हाताला मात्र औषध लावलं जात होतं पायाला. हेच मागील 10 वर्षात झाल्याचं आमदार निलेश राणे पत्रकारांशी बोलताना म्हणाले. नेमकं असं का म्हणालेत निलेश राणे, पाहूया. काही गोष्टी तुम्हाला अनुभवातून शिकावे लागतात. मी खासदार राहिलेलो आहे. राणे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली जेव्हा राणेसाहेब पालकमंत्री होते या जिल्ह्याचे, तेव्हा मी खासदार राहिलेलो आहे. प्रशासन कुठे आपली कामं अडकू शकतात, मुद्दामून अडकवलेली असतात. या सगळ्या गोष्टींचं थोडं बहुत आपल्याला माहिती असल्यामुळे मला खासदारकीचा जो अनुभव आहे त्याच्यामुळे काम करणं सोपं झालं असं मी म्हणणार नाही, पण काही गोष्टींची माहिती घेऊन मला पावलं टाकायला मिळाली. दुसरी गोष्ट, मी काल पण सामंत साहेबांच्या कार्यक्रमामध्ये वाढदिवसाच्या हेच बोललो की मी काय वेगळं केलं अशातला भाग नाही. जे मागच्यांना करायला हवं होतं ते मी करतोय. काहीच मागच्या 10 वर्षात झाल्या नसल्यामुळे ही पावलं तुम्हाला नवीन वाटतात. हे वेगळे पण नाही साहेब. अनेक आमदार हेच करतायत त्यांच्या मतदारसंघामध्ये, पण आपल्या कुडाळ मालवण मतदारसंघामध्ये असा एक ट्रेंड सुरू झालाय. हे सगळं नवीन का होतंय, नवीन का दिसतंय? नवीन नाही, हे करायला हवं होतं. आढावा बैठका घ्यायलाच पाहिजे होत्या. आणि आढावा बैठका फक्त कार्यकर्त्यांच्या कामासाठी नसतात, तर एक शहर कसं बसलं पाहिजे. आता जसं मी आता पंचायत समितीमध्ये तालुक्याचा आढावा बैठक आता आम्ही 2-3 दिवसात आम्ही लावणार आहोत इथे आणि कुडाळमध्ये. हे करणं भागच आहे. जलजीवनची आपण तक्रारी करतो, पण जलजीवनचा खरा आढावा काय पत्रकारांनी काढला पाहिजे. जलजीवन मध्ये एवढ्या त्रुटी ज्या आहेत, कशामुळे आहेत? अधिकाऱ्यांमुळे आहेत, कॉन्ट्रॅक्टरमुळे आहेत, निकृष्ट दर्जाच्या साहित्यामुळे, कशामुळे आहेत? मग त्याच्यावर तोडगा निघू शकतो. आपल्याकडे काम करायची पद्धतच नसल्यावर आपल्याला विषय कळणार नाही. लागलाय कुठेतरी हाताला, पण आपण औषध करतोय पायाला. हे मागच्या 10 वर्षापासून कुठेतरी आपल्याला बघायला मिळालं. तेवढंच मी फक्त दुरुस्त करतोय साहेब. आणि राणे साहेबांच्या संस्कारातून वाढलं असल्यामुळे मला रिझल्ट पाहिजे. मी कोणाची चहा सुद्धा घेत नाही. मला रिझल्ट द्या, मी नमस्कार करेन. पण रिझल्ट दिला नाही तर का दिला नाही हे तुम्हालाही उत्तर द्यावं लागेल. प्रशासन म्हणून द्यावं लागेल. आता मी पण प्रशासनाचा एक भाग आहे, विधिमंडळाचा एक भाग आहे. उत्तर दिलंच पाहिजे. आणि जनतेने मला निवडून दिलंय तर मी जनतेचं काहीतरी देणं लागतो. हे जे काय आम्हाला सगळं मिळालं ना आमच्या मेहनतीने, सामंत साहेब असतील, आंग्रे साहेब असतील, आमचे सगळे महेशजी असतील, ह्या सगळ्यांच्या मेहनतीमुळे हे उभं राहिलंय. तर मी निवडणुकीलाही म्हणायचो की अभिमान वाटेल असं काम आपल्या मतदारसंघात झालं पाहिजे. पण ह्याच्यातलं नवीन नाही, रुटीन मधलं आहे. काही नवीन संकल्पना आपल्या समोर मी काही दिवसात ठेवणार आहे. काही नवीन प्लॅन ठेवणार आहे, काही नवीन रस्ते ठेवणार आहेत, काही नवीन रिंग रोड ठेवणार आहेत. हे सगळं व्हायला हवं होतं. हे नवीन आपल्याला वाटतंय पण हे व्हायलाच हवं होतं. हे का झालं नाही मला त्याच्या मागे जाऊन बोलायचं नाही. मला कोणावर टीका करायची नाही. मला आता लोकांनी संधी दिली आहे, त्याचं मला सोनं करायचंय आणि तशीच पावलं मी टाकतोय. पण मी तुम्हाला परत एकदा शेवटचं सांगतो, ही पद्धत एका लोकप्रतिनिधीची असली पाहिजे. विषय काय, तो चुकतोय कुठे, ते दुरुस्त कसा होईल ह्याच्या मागे लोकप्रतिनिधीचं लक्ष असलं पाहिजे, इतर गोष्टींकडे नाही. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.